रेडिओमध्ये आपण बोलू शकत नाही. वॉकी टॉकीमध्ये बोलू शकतो, पण एकाच वेळी नाही. फोन कॉलमध्ये मात्र दोघंही एकाच वेळेस बोलतात. हे सगळं डेटा ट्रान्समिशन वेगवेगळ्या पद्धतीने होत असतं आणि त्यालाच आपण मोड ऑफ कम्युनिकेशन म्हणतो. आजचा टॉपिक छोटा वाटत असला, पण हाच टॉपिक तुम्हाला परीक्षेत मार्क मिळवून देईल. नमस्कार, मी पूनम आणि लॉजिकली चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आज आपण खूप इम्पॉर्टंट टॉपिक बघणार आहोत, मोड्स ऑफ कम्युनिकेशन. हा टॉपिक नीट समजला तर पुढे डेटा लिंक लेअर आणि नेटवर्क कन्सेप्ट समजायला खूप सोपे जातील. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी बघूया मोड्स ऑफ कम्युनिकेशन म्हणजे काय. मोड्स ऑफ कम्युनिकेशन म्हणजे डेटा सेंडरकडून रिसिव्हरकडे कोणत्या डायरेक्शनने जातो आणि एकाच वेळी जातो की नाही हे सांगणारी कम्युनिकेशनची पद्धत. मोड्स ऑफ कम्युनिकेशनचे 3 प्रकार आहेत: सिम्प्लेक्स, हाफ ड्युप्लेक्स आणि फुल ड्युप्लेक्स. आता हे तिन्ही मोड्स आपण डेफिनेशन, वर्किंग आणि एक्झाम्पल सहित बघूया. पहिला आहे सिम्प्लेक्स कम्युनिकेशन. सिम्प्लेक्स कम्युनिकेशन म्हणजे ज्यामध्ये डेटा फक्त एका डायरेक्शनने ट्रान्समिट होतो. म्हणजे एक डिव्हाइस फक्त सेंडर असतो आणि दुसरा डिव्हाइस फक्त रिसिव्हर असतो. रिसिव्हरकडून सेंडरला कुठलाही रिप्लाय पाठवला जात नाही. सिम्प्लेक्स कम्युनिकेशनमध्ये कम्युनिकेशन चॅनल सिंगल डायरेक्शनसाठी वापरला जातो. सेंडर डेटा पाठवतो आणि रिसिव्हर तो डेटा रिसिव्ह करतो. यामध्ये फीडबॅक मेकॅनिझम नसतो. म्हणजे डेटा नीट मिळाला आहे का नाही हे सेंडरला समजत नाही. याचे एक्झाम्पल्स म्हणजे रेडिओ ब्रॉडकास्टिंग. रेडिओ ब्रॉडकास्टिंगमध्ये रेडिओ स्टेशन सिग्नल पाठवतं आणि आपण फक्त ऐकतो. टीव्ही ब्रॉडकास्टिंग, कीबोर्ड टू कम्प्युटर, माऊस टू कम्प्युटर, हे सगळे सिम्प्लेक्स कम्युनिकेशनचे एक्झाम्पल्स आहेत. याचे ॲडव्हान्टेजेस आणि डिसॲडव्हान्टेजेस काय आहेत? सिम्प्लेक्स कम्युनिकेशन सिम्पल आणि चीप असतो, पण एरर करेक्शन आणि फीडबॅक पॉसिबल नाही आहे. नेक्स्ट आहे हाफ ड्युप्लेक्स कम्युनिकेशन. हाफ ड्युप्लेक्स कम्युनिकेशन म्हणजे डेटा दोन्ही डायरेक्शनने ट्रान्समिट होतो, पण एकाच वेळी नाही. एका वेळेला एकच डिव्हाइस सेंडर असतो आणि दुसरा रिसिव्हर असतो. हाफ ड्युप्लेक्स कम्युनिकेशनमध्ये चॅनल दोन्ही बाजूंनी वापरता येते, पण एका वेळेला एकच साईड ॲक्टिव्ह असते. म्हणजे सेंडर आणि रिसिव्हर आपापले रोल एक्सचेंज करतात. जेव्हा एक डिव्हाइस बोलतो तेव्हा दुसरा ऐकतो, म्हणजेच रिसिव्ह करतो, आणि मग रोल रिव्हर्स केले जातात. याचं बेस्ट एक्झाम्पल म्हणजे वॉकी टॉकी. वॉकी टॉकीमध्ये एक जण बोलत असताना दुसऱ्याला थांबावं लागतं. ओल्ड कम्प्युटर नेटवर्क्स आणि काही वायरलेस सिस्टीम्स हाफ ड्युप्लेक्स वापरतात. याचे ॲडव्हान्टेजेस आणि लिमिटेशन्स काय आहेत? हाफ ड्युप्लेक्समध्ये कम्युनिकेशन बेटर असतं, कारण डेटा दोन्ही बाजूनी जातो, पण एकाच वेळी डेटा सेंड आणि रिसिव्ह करता येत नाही, म्हणून स्पीड कमी वाटू शकते. त्यानंतर आहे फुल ड्युप्लेक्स कम्युनिकेशन. फुल ड्युप्लेक्स कम्युनिकेशन म्हणजे डेटा दोन्ही डायरेक्शनने एकाच वेळी ट्रान्समिट होतो. सेंडर आणि रिसिव्हर दोन्ही एकाच टायमाला डेटा सेंड आणि रिसिव्ह करू शकतात. फुल ड्युप्लेक्स कम्युनिकेशनसाठी 2 सेपरेट चॅनल्स वापरले जातात किंवा एक चॅनल लॉजिकली डिवाइड केला जातो. यामुळे डेटा कोलिजन होत नाही आणि कम्युनिकेशन फास्ट आणि इफिशियंट होतं. याचं बेस्ट एक्झाम्पल आहे टेलिफोन कॉल. टेलिफोन कॉलमध्ये आपण बोलतो सुद्धा आणि ऐकतो सुद्धा ॲट अ सेम टाईम. मोबाईल कॉल्स, व्हिडिओ कॉल्स, मॉडर्न इथरनेट नेटवर्क्स, हे सगळे फुल ड्युप्लेक्सचेच एक्झाम्पल्स आहेत. याचे ॲडव्हान्टेजेस काय? फुल ड्युप्लेक्स कम्युनिकेशन फास्टेस्ट असतो. रिअल टाईम कम्युनिकेशनसाठी हा मोड बेस्ट आहे. एक्झाममध्ये जर कंपॅरिझन विचारला तर हे लक्षात ठेवा. सिम्प्लेक्स म्हणजे 1 वे कम्युनिकेशन. हाफ ड्युप्लेक्स 2 वे कम्युनिकेशन बट 1 ॲट अ टाईम. फुल ड्युप्लेक्स 2 वे ॲट द सेम टाईम. आज आपण मोड्स ऑफ कम्युनिकेशन डिटेलमध्ये पाहिले. हे कन्सेप्ट नीट समजले तरच पुढचे नेटवर्किंग टॉपिक्स तुम्हाला खूप इझी वाटतील. पुढच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत ॲनालॉग सिग्नल, डिजिटल सिग्नल आणि ॲनालॉग टू डिजिटल आणि डिजिटल टू ॲनालॉग कन्व्हर्जन. जर व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लॉजिकली चॅनलला यूट्यूबवर आणि इंस्टाग्रामवर नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.